हॅलो. हाय. काय करतेस? फ्री आहेस? व्हिडिओ कॉल करू? हो कर ना. नाही फक्त 2 मिनिटं दे मला, मी दूध घ्यायचं होतं ठेवलं. ओके, 2 मिनिट. चल. हॅलो. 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 दिसतोय का मी? अरे तू दिसतोयस मला स्पष्ट, पण तुझा आवाज येत नाहीये. आवाज? एक मिनिट हा, थांब जरा, मी हेडफोन लावतो. थांब जरा, एकच सेकंद. आता येतोय का? खूपच वाढलाय. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मगाशी काय झालं, ते आवाज कमी येत होता म्हणून व्हॉल्यूम मोठा केला ना, तर आता हेडफोन लावले तर एकदमच आवाज वाढला. हेडफोन्स बसतात वाटतं. चे ग, हे साधे आहेत आपले. पहाटेच्या पॅसेंजरमध्ये घेतले, 50 रुपयांचे. 100 रुपयांना 3 देत होता तो. मग घ्यायचे की. नाही, घेतलेच असते, पण मला कान 2च आहेत ना, 6 नाहीत. अरे पण फॅमिलीत एकूण 6 कान आहेतच की. नाही, ते अगं 2 जण इथे नाहीये. ते काय झालं, सुट्ट्या सुरू झाल्या, मग ते नातेवाईकांच्याकडे गेले आणि लॉकडाऊन लागलं, मग तिकडेच अडकले ते. असं झालं. मग तू आता एकटाच आहेस? हो. अरे मग तुझ्या जेवणाचे खूप हाल होत असतील ना. छे, हाल कशाबद्दल? म्हणजे हाल होणे इतपत महत्वाची गोष्ट आहे का ती? आणि मला उत्तम स्वयंपाक येतो, आणि तुलाही ते माहित आहे. तुला उत्तम स्वयंपाक येतो ते खरं आहे, पण तो खायला दुसरा कोणीतरी सोबत असेल तर ना. तू लोकांना इम्प्रेस करण्यासाठी स्वयंपाक करतोस. असं रोजच्या रोज एकट्यासाठी स्वयंपाक करणं शक्य आहे का तुझ्याच्याने? काय अशक्य आहे? मी काय तसंही रोज स्वयंपाक करत नाही काही. मी काय करतो, मी आठवड्याचा एकच दिवस सगळा स्वयंपाक करून ठेवतो आणि डीप फ्रीजरमध्ये ठेवतो. काय सांगतोयस? अख्खा दिवस नुसता स्वयंपाकच करतोस? हे पटणं अवघड आहे. अरे त्यात काय अवघड आहे? तुझ्या किचनच्या खिडकीच्या बाहेर काय? हवा आहे, कबूतर आहेत. त्या हवेच्या पलीकडे समोर काय? समोरची बिल्डिंग आहे. त्या समोरच्या बिल्डिंगच्या त्या मजल्यावरच्या लोकांच्या भिंतीच्या कुठल्या जागा दिसतायत? काय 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 मला समजलं, काय म्हणालीस? अरे किचनची खिडकी उघडल्यावर हा. त्या मजल्यावरच्या लोकांची बाल्कनी दिसते का किचन दिसतं? अच्छा, किचन दिसतं. मग शक्य आहे. काय? नाही, कोणीतरी मुलगी स्वयंपाक करत असेल आणि तू तिला निहाळत असशील. अगं पण मी तसाही आठवडाभर जात नाही ना किचनची खिडकी उघडायला. तू खरं सांगतोयस? तू अख्खा दिवस 6 दिवसांचा स्वयंपाक करून ठेवतोस? अगं, हो, हे बघ, मी काय करतो, मी असं जातो, किचनमध्ये जातो, खिडकी उघडतो, आणि बघतो बाहेर. तिच्याकडे? तिच्याकडे असं नाही, पर से ती जे काही बनवतीये ते, म्हणजे कधीतरी ती यूट्यूबवरती बघत रेसिपी बनवत असते, किंवा क्वचित पलीकडे तिची मैत्रीण फोनवरती असते, तिच्याशी बोलत ती काहीतरी बनवत असते. मला भयंकर कुतूहल वाटतं बरं का. आय मीन, ती कधी कोफ्ता करी बनवते, कधी केक्स बनवते, कधी पावभाजी बनवते. पूरे 21 मसाले पडते हैं उसमें.
त्याला तुमच्याकडे या दिवसात पण इतक्या सगळ्या भाज्या आणि इतक्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत. हो, म्हणजे अरे स्टोअरमध्ये काय वाटेल ते मिळतं. म्हणजे ते गुलाबजाम मिक्स, जिलेबी मिक्स, सगळं काही. पण प्रॉब्लेम काय माहितीये का, सगळ्या लोकांना बाहेर जाता येत नाही ना, थोड्याच लोकांना बाहेर जाता येतं. मग ते लोक काय करतात, आपल्याला ज्या काही वस्तू मिळाल्या त्या मिळवण्यासाठी काय कष्ट करावे लागले याच्या वीरकथा ते सांगत बसतात. ए जिलबी पण मिळते का रे? हा, रेडी नाही, मिक्स नसतं का ते, पाकिटात असतं ते. पाकिटात काय असतं? काय बस त्रास देऊ नकोस हा, तुला माहिती आहे पाकिटात काय असतं. तुला अजून पण लोकांचा बराच त्रास होतो का रे? नाही, आता नाही मला लोकांचा त्रास होत. आता मी त्यांच्याकडे अगदी समान दृष्टीने बघत असतो. म्हणजे कुठल्या? म्हणजे आपण ब्रॉयलर कोंबड्यांच्याकडे बघतो ना, तसं. खा बाबा, तुम्हाला काय खायचंय ते खा, काय बघायचंय ते बघा, काय करायचंय ते करा. ज्या देशातले लोक जास्त मारतायत तिथे आपण व्हेकेशनला गेलो होतो, त्याचे फोटो अपलोड करा, गाणी गा, रेसिप्या बनवा, नाचून दाखवा, काय वाटेल ते करा. आणि अनेकांच्या स्टॉकमध्ये अजून बऱ्याच गोष्टी शिल्लक आहेत, घ्या उपभोगून. खरं सांगायचं ना तर बरेचसे लोक खरंच सुखात आहेत, पण ही सुख उपभोगण्यासाठी त्यांना वेळ मिळत नव्हता. आता काय, वेळच वेळ आहे, करा मजा. नाही रे, हे जास्त भयंकर आहे. का बरं? नाही म्हणजे हळूहळू स्टॉक संपत जाणार आणि अमुक एक गोष्ट आता परत कधी मिळणार नाही या जाणीवेने लोक आणखी दुःखी होतील. घाबरू नकोस, या देशाकडं अजून 1.5 वर्ष पुरेल इतका अन्नसाठा आहे. अन्न माणसाला फक्त अन्नच लागतं का जगायला? जैविक दृष्ट्या म्हणशील तर हो, म्हणजे तसं हवा आणि पाणी सुद्धा लागतं. पण ह्याच्या पलीकडे जे काही लागतं ना, ते आध्यात्मिक किंवा परावैज्ञानिक अशा प्रकारात येतं. परावैज्ञानिक आयला, काय भारी शब्द आहे रे. हा, आध्यात्मिक आहे. नाही नाही, आध्यात्मिक आहे. य य य य तू य जोडायचा विसरलास. म्हणजे आता हे जे आपलं संभाषण चाललंय ना, ते सुद्धा आध्यात्मिक आहे. नाही नाही नाही, हे जे काही आता आपण बोलतोय ते काही आध्यात्मिक वगैरे नाही. अच्छा. तर त्याला काही सेन्सच नाही. म्हणजे संभाषण ज्यात कान आणि तोंड सहभागी असतो असा संवाद. आणि मग तू हे जे असे छान छान कपडे घालून इथं बसली असते, म्हणजे डोळ्यांचं काय? चित्र संभाषण. अईला, काय सॉलिड मराठी आहे तुझं, रादर लिक्विड आहे, म्हणून ते असं लवचिकपणे इकडून तिकडून पसरतंय. तर आता उरलेल्या आयुष्यात शक्य असेल तिथपर्यंत हे असं चित्र संभाषण. शक्य असेल तिथपर्यंत. हे जे आता आपण इंटरनेट वापरतोय ते कुठेतरी स्टॉक करून ठेवलंय ना, आणि स्टॉक संपेल. छे, काहीतरी काय, एक वेळ नळाला पाणी येणार नाही पण इंटरनेट चालूच राहील. ह्यात एवढी फुशारकी मारण्यासारखं काय आहे? नळाला पाणी नाही आलं पण इंटरनेट चालू राहिलं तर तुला काय पाणी कोणी शेअरिंग करून देणार आहे का जीमेल मध्ये अटॅचमेंट म्हणून पाठवणार आहे? कसल्या अबसर्ड काळात जन्माला आलोय ना आपण. हा, पण एक आहे बरं का, समजा एक दिवस नळाला पाणी नाही आलं तर दुसऱ्या दिवशी येईलच की. एक दिवस आणि मग नळाला कधीही पाणी येणार नाही. पण चिंता करू नकोस, इथून 2 मैल चालत गेलं ना की 2 डोंगरांच्या मधून एक पायवाट जाते. त्या पायवाटेवरून वळसा घालून उजवीकडे वळालं की समोर एक राखेचं मोठं मैदान आहे. त्या मैदानाच्या पलीकडे एक
जिवंत पाण्याचा झरा आहे, अगदी मे महिन्यातही न आटणारा. एरवी स्वच्छ नसायचा, पण आता स्वच्छ आहे. तुला कसं माहिती? मी परवाच गेलो होतो तिकडे पायी पायी. अरे पण लॉकडाऊन होतं ना. हे बघ, पूर्णतः प्लॅस्टिकचे रेनकोट घातलेले असतील किंवा पूर्णतः फाटके कपडे घातलेले असतील तर कुणीही अडवत नाही. बापरे, तुला कुठे मिळाला रेनकोट? नाही, रेनकोट नाही. बापरे, आत्ता आलं लक्षात. पण अरे पण कोणाच्या लक्षात आलं तर काय? नाही नाही, गेले 7 दिवस मी आरामात फिरतोय. पोलिसांना जवळ येऊन काठी मारावंसं सुद्धा वाटलं नाही. त्यांना वाटलं काठी खराब होईल, तिला जंतू लागतील. शेवटी हाडाचा कला म्हणतो ना तू. दुनिया बुडेल पण तुझी नाटकं नाही बुडणार. हा, हे वाक्य मात्र अगदी शांतपणे विचार करण्यासारखं आहे. दुनिया बुडेल पण तुझी नाटकं काही बुडणार नाहीत. अजून कुठे कुठे गेला होतास? म्हणजे कुठकुठल्या जागांवरती गेला होतास? तू इथे असतीस तर ज्या जागांवर गेली असतीस ना, त्या सगळ्या जागांवर मी गेलो. आणि आपण दोघे गेलो असतो अशा जागा? नाही, आपण दोघे गेलो असतो किंवा रादर आपण दोघे ज्या जागांवर जायचो ना, त्या जागांवर नाही गेलो. पण का? कारण त्या जागांवर आपल्या प्रेमाची इवली इवली थडगी आहेत. जिथं मैत्रीची भावना आली होती त्या मैदानावरचा कडुनिंब, जिथं प्रेम झालं होतं त्या टेकडीवरचा मागचा चाफा, जिथं कळलं ना मी का नाही गेलो ते? अरे हो, पण तुझ्यासाठी किमान त्या जागा, ती थडगी तरी उपलब्ध आहेत. मला मेलेल्या या परमुलखात तुझ्या आठवणीचं काहीच नाही. तू दिलेले गिफ्ट्स आहेत पण ते तितकेच. ती गिफ्ट्स आपल्या प्रेमाची पार्थिव. बस, संध्याकाळच्या वेळी असं अभद्र बोलू. अगं पण तिकडे तर सकाळ आहे ना. असं समज की मी तिथेच आहे. इनफॅक्ट ही रूम पण कदाचित इंडियातलीच कुठलीच तरी रूम आहे आणि बाहेर संध्याकाळ आहे. म्हणजे तसं इमॅजिन कर. आता फक्त इमॅजिन करणंच राहिलं. आता कळलं, एखाद्याने भेटायला बोलवलं तर जास्त भाव खाऊ नये म्हणून. आधी त्याला भेटावं आणि मग भांडावं हवं तर. पण भांडण ताणत राहिलं ना नुसतं तर काय होतं ते बघतोयस ना. असे दिवस 100 वर्षातून एकदा येतात. सगळ्या पिढ्यांच्या वाट्याला हे दिवस येतातच असं नाहीये. नव्हतं भेटायचं मला, बस नाही भेटलो मी. त्यावेळी जे काही वाटत होतं ते सांगितलं आणि कुठेतरी भेटणं थांबायला हवं होतं ना. आज एकटाच. आज काय म्हणशील? तेच तेच काय? तेच तुला परत एकदा भेटायचंय. पहाटेच्या कोवळ्या किरणात तुझ्या कपाळावरचा एक अनेक केस कसा वेगळा होऊन व्यक्ती स्वातंत्र्य मागतो ना, ते पाहायचंय. तुझ्या हनुवटीवर उजव्या बाजूला एक तीळ आहे. दुपार झाल्याशिवाय तो फारसा स्पष्ट दिसून येत नाही. तुझे डोळे, तुझ्या डोळ्यांच्या बाहुल्या गडद निळ्या रंगाच्या आहेत. त्यातल्या एका बाहुलीला विहीर समजून त्यात सूर मारायचा आहे. या आणि अशा अनेक कारणांसाठी तुला एकदा भेटायचंय. आणि आता आपण कधीही भेटू शकणार नाही. मी अजून आशा सोडलेली नाहीये. मी सोडली. दरवाजे खिडक्या कितीही बंद कर, बाहेरची शांतता आत येतच राहते.
आणि या शांततेला जेव्हा अँब्युलन्सचे आवाज छेदून जातात ना, तेव्हा दर क्षणी हृदयाला चीर पडते. कधी कधी तर अँब्युलन्सचा आवाज अगदी मागच्याच गल्लीतून येत असतो. पोचले, सगळं आपल्या आसपास पोचले. कुणी सांगावं दरवाजा उघडला तर इथं रात येईल आणि प्यायला पाणी पिणी मागेल. एम्पायर स्टेट बिल्डिंग लाल पांढऱ्या रंगात चमकते. तिच्यावर एक मोठा लाल दिवा घरघरतो. मला ना अलीकडे एक शोध लागलाय. तत्वज्ञानाच्या दृष्टीनं अँब्युलन्स ही जगातली महान गोष्ट आहे. अगदी परमेश्वराच्या रथापेक्षाही महान. कारण परमेश्वराचा रथ दिसेलच असं नाही, त्यात बसता येईल असंही नाही, पण अँब्युलन्स दिसते, अँब्युलन्स असते, ती वास्तवात असते, कल्पना नाहीये. ती जोपर्यंत आपण अँब्युलन्स मध्ये बसत नाही ना, तोपर्यंत ती आपल्यासाठी कल्पना असते. एक ना एक दिवस आपल्याला तिच्यात बसावंच लागतं. आणि मग कल्पना जाऊन तिथे वास्तव येतं. झालं बोलून? हे बघ, इतकं उदास व्हायचं काही कारण नाहीये. मे बी मी उगाच आपला भूतकाळ उकरून काढला म्हणून असेल कदाचित. नाही, म्हणून नाही. मग आपण प्रत्यक्षात आता कधी भेटू शकणार नाही म्हणून कदाचित, म्हणून थोडं जास्त बोलतो. मन मोकळं करण्यासाठी? नाही रे गाढवा, तुला इथं काय चाललंय ना ते सांगण्यासाठी. मला आता उदास वाटतंय. ऍक्च्युली खरं तर खूपच दुःखी वाटतंय मला. जीव असा गळ्याशी येतोय. म्हणजे आपण आता परत कधीही भेटू शकणार नसू आणि वीज आणि इंटरनेट खरंच नसेल तर काय होईल? आय मीन, कसं काय होईल? मी विचार केलाय खरं तर. वाव. आणि आणि काय, काही नाही. सांग ना. मी लिहिलंय ऍक्च्युली. मग वाचून दाखवतेस? दाखवू? मी हसणार नाही. मी कुठे म्हटलं तसं. त्यात हसण्यासारखं काही नाहीये. वाचतेस? एक मिनिट. पिढ्यांचा हिशेब खरा आहे. काही पिढ्यांच्या वाटेला इतकी सार्वजनिक दुःख कधी येत नाही. आपल्याही पिढीला फार दुःख आलं असं मी म्हणणार नाही. किंबहुना सार्वजनिक दुःखापेक्षा सार्वजनिक सुखच जास्त आलं आपल्या वाट्याला. पूर येतो, खूपसे प्राणी पक्षी मरतात, भूकंप होतात आणि झाडाच्या झाडं मुळापासून उखडतात. अवर्षण होतं तेव्हा किती जीव तहानेनं जीव सोडतात. तेव्हा सगळं जीवनच दुःखात असतं. आणि मग असं दुःख सार्वत्रिक बनतं. यावेळी दुःख सार्वत्रिक नाही, फक्त सार्वजनिक आहे. सार्वजनिकता हा शब्द फक्त माणसाच्या प्रजातीलाच लागू होतो. निसर्गात जेव्हा सगळी माणसंच दुःखी असतात आणि इतर सर्व जीव आनंदात असतात, तेव्हा सार्वजनिक दुःख भोगाळतं. बेकेट असंच म्हणाला होता ना, की बेकेट असं नव्हता म्हणाला काही. ही इतकी अवघड वाक्यरचना खरं तर करायचीच नव्हती.
पण मला इतकंच सांगायचंय की आपण 2 आयुष्य जगत असतो. एक सामाजिक आयुष्य ज्यात आपल्याला एक माणूस म्हणून दुसऱ्या माणसाशी काहीतरी का होईना घेणं देणं असतं. त्यात माणसंच नसली तर आयुष्य अवघड होऊन जाईल. आणि दुसरं एक आयुष्य असतं ज्यात आपले आपणच असतो आणि आपल्याला निसर्गाशी काहीतरी घेणं देणं असतं. या दुसऱ्या आयुष्यात माणसं नसली तरी चालतील, पण निसर्ग हवा. पहिल्या आयुष्यात सध्या कोलाहल आणि भीती पसरली. त्या आयुष्यातल्या असंख्य माणसांची गोष्ट आता बिघडत जाईल. आज वीज आहे, उद्या कदाचित नसेल. आज इंटरनेट आहे, उद्या कदाचित नसेल. आजच्या कितीतरी गोष्टी उद्यापर्यंत संपून गेलेल्या असतील. त्यांचं उत्पादन जेव्हा शक्य होणार नाही तेव्हा त्यांची गरजही संपेल. माणसाने मिळवलेली एक एक गोष्ट जेव्हा विरत जाईल ना, तेव्हा समजेल हे कदाचित माणसाला काय हवं होतं ते. तर संभाषण नसेल, चित्र संभाषणही नसेल आणि आपण इतके दूर आहोत की आयुष्यभर पायी पायी चालूनही आता एकमेकांना कधी भेटू शकणार नाही. आणि असं असलं तरी आपण दोघंही ठाव ठिकाणं असणारे जीव आहोत. मोसम बदलतील, तुझी ठिकाणं बदलतील, माझी ठिकाणं बदलतील, पण तरीही मी आत्ता या क्षणी कुठे असू शकेन हे तुला न सांगता जसं समजतं ना, तसं मलाही माहिती असेल तू कुठे असशील. जानेवारी असेल आणि ऊन फिकं व्हायला लागलं असेल तर तू डोंगरातल्या रायंजाईच्या छताखाली फुलांचा पाऊस झेलत उभा असशील. फेब्रुवारी असेल तर तू तलावातल्या माशांसोबत डुंबायला सुरुवात केली असेल. मार्च असेल तर तू चेरी ब्लॉसमच्या झाडांखाली संथपणे चालत असशील. तू वर्षाचे 6 ऋतू, 24 उपऋतू, 4 काळ आणि 8 प्रहर जिथे कुठे असशील त्याची यादीच आहे माझ्याकडे. मान्य आहे या सगळ्या निसर्गातल्या जागा आहेत, त्यांना ठराविक पत्ते नाहीत. पण माणसाच्या पोस्टल सेवेकडून मी हे पत्ते शोधून घेईन. जेव्हा समाजाचे सर्व मार्ग खुंटतील आणि शरीरांची भेट शक्य नसेल तेव्हा मी तुला पत्र लिहीन. मी ऐकलंय अगदी युद्धातही टपाल सेवा अविरत सुरूच असते. सगळी पत्र पोचतातच असं नाही, पण बरीचशी आश्चर्यकारकरित्या पोचतात. या पत्रांना जगभरातल्या इतर ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणारे हजारो हात असतात. त्यामुळे लिहिताना ते पोचणारच आहे असं समजून मी लिहीन. आणि समजा नाहीच पोचली ही पत्र तुझ्यापर्यंत तर ती यथावकाश सार्वजनिक होती. सार्वजनिक दुःखी लोकांची मनं हलकी करतील. आता काहीही होईल किंवा मग काहीच होणार नाही, पण इथे अजूनही बरेच कागद शिल्लक आहे. दौतीत बरीचशी शाई आहे आणि मनात असंख्य आठवणी. अगदी आयुष्यभर पुरेल इतका स्टॉक. आता उरलेल्या आयुष्यात अशी शब्दांमधूनच भेट होत राहील तुझ्याशी. सगळे शब्द जपून ठेव. उद्या चुकून बुडालच हे जग तर तुझ्या माझ्या प्रेमाची काहीतरी आठवण मागे राहायला हवी. कुणी आलंच परत या जगात प्रेमाचा ठाव ठिकाणा शोधत तर आपल्या प्रेमाच्या थडग्यांवर काही कागद आणि काही फुलं असायला हवी.